पश्चिम घाटातल्या जेवढा तालुक्यात यूपी जगलबेट वनक्षेत्रातल्या वैसगाव हंगासरल्या डोंगरात आज सकाळी अज्ञात व्यक्तीनं अनेक ठिकाणी आग घातल्या कारणानं सुमारे 25 पेक्षा अधिक हेक्टर जंगल असा ते जळून खाक झाले असतात। याची माहिती मिळताच जगलबेट वनक्षेत्राचे जे वन अधिकारी असतात, वन कर्मचारी असतात, त्यांच्यानी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन मशनीच्या सहाय्यानं ही आग असा ती आग विझोवपाचं काम आज दिवसभर त्यांच्यानी चालू केले असतात। आग मोठ्या प्रमाणात लागल्या कारणानं ती आटोक्यात अडपा खातीर त्यांचे सर्तीचे प्रयत्न सुरू असतात। पाणी अन्न विसरून ते हे जंगल वाचोवपा खातीर आग विझोवपाच्या कामाक लागिल्ले असतात। दिवसभर उष्णता आशिल्ल्यान आणि डोंगराळ भाग आशिल्ल्यान आग विझोवपा खातीर तांकां अनेक अडथळे येत असतात, मात्र तेजेर मात करीत ही तेंच्यांनी आग विझोवपाचो प्रयत्न चालू असतात। सध्या सगळीकडे उष्णता वाडत असतात, तेज्यातच अशी जंगलात आग घालपाचे प्रमाण वाढल्या कारणान प्रदूषण तसेच पर्यावरणाचे जे परिणाम असतात ते परिणाम या भागात दिसून येत असतात। आग घातल्या कारणान जंगल सुमारे 25 हेक्टर जंगल खाक झाले असतात। तेच्यात आशिल्ली जी वन औषधी असतात किंवा जंगली जी फळांची झाडं असतात आणि सरपटणारे प्राणी असोत, पक्षी असोत, यांचेर एक परिणाम झालो असतात, त्यांच्या राहणीमानाचेर परिणाम झाले असतात असे दिसून येतात। पुरवठा खातीर प्रमोद फोंडे। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.